लांबच्या काठी घातली ना त्याला नका हे नका त्या नका लिवर दो ना चाल They're selling extra head Goan. Yeah. Eggs how much are selling? Where is it, Uncle? Here. Body. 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 Body कितने 300. हाँ जी सर काबू कितने थे 100 rupees. You're cooking at home? Yeah. Tell him to put in 3 packets. Probably. 6 of them. Okay, cool. You think I'm going to eat everything? I'm going to liver. 3 कडे करा ये म्हणता 3 वाटे करा 3 वाट्या करू लिव्हर एका वाट्याने घाल आणि काबूल काबूलचे वाटे कोण नका हेच चला काबूल हां पुरा ना होय होय एकच कडे करू एक हेड होते हेड आहे